जय श्री राम। श्री परशुराम कथा भाग 4 सहस्रार्जुनाचा वध। करोनी माता पित्याचे उत्तर कर्म, पुढे आरंभिला युद्ध धर्म। अनरायासी परम संग्राम, परशुरामाने। जेथे वसे सहस्रार्जुन, तेथे धनुष्य बाण हाती घेऊन। आला स्वये चाल करून, युद्ध करावया। म्हणे युद्ध करता राजनगरी, विनाकारण संकट प्रजेवरी। राजास काढून बाहेरी, युद्ध करू। युद्धास यावे मज प्रती, सांगून धाडू कोणा हाती। तव भेटली योग्य व्यक्ती, राजपुरोहित। परशुरामाने विचारले त्यास, तू कोठे चाललास? तो म्हणे मी निघालो प्रत्यक्ष, भेटाया राजासी। भार्गव सांगे पुरोहितासी, जाऊनी सांग रायापाशी। मजसी यावे युद्धासी, सैन्यानिशी। पुरोहित बोले हसून, अंगी दिसे ब्राह्मणपण। का बाळगले धनुष्य बाण, अनहा परशु। राजा सैन्यानिशी सबळ, तू एकाकी ब्राह्मण बाळ। का झालासी मरणास व्याकुळ, निघ येथुनी। परशुराम म्हणे मनी, साधे बोलणे कोणी न मानी। पुरुषार्थ दाखवावा जनी, तेव्हा पटेल। त्याने लगावला पुरोहितासी, एक फटका पटदिशी। पुरोहित पळे राजवाड्यासी, बोंब ठोकीत। सहस्रार्जुनाच्या राज्यात, पसरली वार्ता वायुवेगात। पोहोचली वार्ता राजवाड्यात, सहस्रार्जुनाकडे। राजा म्हणाला प्रधानास, चटकन धाडूनी सैनिकास। पकडून आण त्या ब्राह्मणास, सरळ मजकडे। प्रधाने बोलविला सेनानी, त्या ब्राह्मणास धरोनी। आणावा त्यास बांधोनी, दिली आज्ञा। नगरातील बहुलोक, तेथे आले स्वाभाविक। हे बहुत तो एकला एक, युद्ध पाहू। परशुराम म्हणे हे दीन, मारण्यात पुरुषार्थ कोण। राजास वाटेल अपशकुन, ऐसे करू। ऐसे म्हणोनी सोडिता बाण, सर्वांची शस्त्रे छेदून।
तसेच नाक कान छाटून बाण परतला. शंख करीती आक्रंदोनी नाक कान गेले दोन्ही. पळू लागले चहू दिशेनी विटंबना युद्धाची. समोर घेतला गेला प्राण ते वीरांची उत्तम मरण. पण गेले नाक कान हे लाजिरवाणे. ते सर्व निर्नासिक प्रधानास भेटती सैनिक. भेटूनी करीती शोक त्याच्या पुढे. राजा अन प्रधान चिडले त्यांच्यावर फिरून. म्हणती एकला एक ब्राह्मण हरवी तुम्हास. सैनिक आधीच घायाळ त्यातच वरिष्ठांचे कडवे बोल. त्यामुळे झाले खजील अतीव दुःख. आज्ञा दिली राजाने स्वतः जावे प्रधानाने. राजपुत्रांना सोबती नेणे शत्रुनाशासाठी. परशुराम पाहे दुरून भले थोरले दिसे सैन्य. राजा नाही आला आपण दिसले राजपुत्र. सहस्रार्जुनाचे सारे पुत्र शोधोनी मारावे समस्त. ही मातेची आज्ञा समर्थ आठवे भार्गवास. केला त्र्यंबकाचा टणत्कार दुमदुमले गिरिकंदर. मूर्छित पडले सत्वर सारे सैन्य. राजकुमार धास्तावले प्रधानाने सर्वांना सावरले. शस्त्र घेऊन सरसावले पुन्हा सारे. परशुरामे सोडिला बाण सिंहमुखी बाण तो भीषण. रथांचे होगुन चाळण पळाले घोडे. बाण कंपनांचा असा जोर हत्ती झाले सैरभैर. अंबारी पडल्या जमिनीवर हाहाकार सर्वत्र. बाणांचा सुटला वारा शस्त्रे वस्तू पडलेल्या साऱ्या. उडाल्या वेगात अंबरा काही सुचेना. सर्व बाजूंनी सुटले बाण त्या चक्रीवादळात आले सैन्य. जाणार कोठे चुकवून चहूबाजूंनी मारा. भार्गवाने मांडले रणकंदन वीर मारले गाठून. येई सर्वत्र दिसून रक्ताचे थारोळे. प्रधान आला सामोरी त्यास ठार करून सत्वरी. बाणाने धाडिले राजा समोरी प्रधानाचे शिर. मग लक्षिले राजकुमार तेही होते धुरंधर. युद्ध चालले दुर्धर बहुकाल. बाणांनी बाण तोडित शस्त्रांनी शस्त्रे झोडित. अस्त्रांनी अस्त्रे मोडित
काढिली परशुरामे. मग मोडले त्यांचे रथ, मारिले सारथी समस्त. रणी केले विरथ सारे वीर. परशुरामाने आपल्या बाणाद्वारे छेदिली त्यांची शस्त्रे. अन उडविली शिरे राजकुमारांची. जे जे आले युद्धाप्रती, मारले गेले परशुरामा हाती. भूमी केली निक्षत्री परशुरामाने. प्रधानाचे शिर राजभवनी, पुत्रास वीरगती रणांगणी. राजा संतापला ऐकोनी, युद्धास धावला. सैन्य संपले समस्त, एकटाच राजा युद्धार्थ. निघाला रथावरी बसूनी त्वरित परशुरामाकडे. राजा करी विचार म्हणी, दावीन क्षात्रधर्म रणी. परशुरामास त्रासीन बाणी रणांगणी. तो सूड मागेल पित्याचा, मी सूड घेईन पुत्रांचा. पाहो पराक्रम दोघांचा आता युद्धात. परशुराम बोले राजासी, जेवायला येऊन घरासी. मारले तू जमदग्नीसी, कामधेनूच्या लोभापायी. धिक्कार तुझ्या शौर्याचा, वापर केलास बळाचा. निरपराध माझ्या पित्याचा, घेतलास बळी. स्त्रीवरी गाजविलास पुरुषार्थ, माझी माता पडली मूर्छित. करणार आता तुझा निपात मी स्वये. ऐसे ऐकता वचन, कोप पावला सहस्रार्जुन. सरसावला युद्धास आपणहून परशुरामासी. जमदग्नीचा अति क्रोध, होता परशुरामी प्रसिद्ध. वाढला अति जलद, पाहून सहस्रार्जुनासी. क्रोधात शिवधनुष्य उचलून, काढिले अति तीक्ष्ण बाण. झाले सुरू युद्ध दारुण, त्या दोघांचे बाण अति तिखट. गगनी बाणांचा खणखणाट, भासे विजांचा कडकडाट साऱ्या धरतीवर. बाण बाणाला निवारी, शस्त्र शस्त्राला संहारी. अस्त्र अस्त्राला धाडे माघारी, दोघा वीरांची. सहस्त्रभुजातील धनुष्यांमधून, भार्गवाकडे येती बाण. तो साऱ्या बाणांना थोपवून करे प्रहार. निशाणा साधोनी एक, भार्गवाने छेदिले रथाचे चाक. सारथी मारला अचूक सहस्रार्जुनाचा. विरथी राजा एकला, क्रोधाने धावून आला. अस्त्रे घेऊन हाताला, सोडी परशुरामावरी. दंडास्त्र आणि चंद्रास्त्र, तसेच सोडिले प्रचंडास्त्र. वेगाने फेकले वितंडास्त्र परशुरामावरी. अस्त्रे देखे आली अंगावर,
परशुराम तो धनुर्धर, अस्त्राने केला अस्त्रांचा संहार. लगोलग तशीच निर्वाणास्त्रे समस्त, भार्गवाने केली त्यांची वाताहत. मग अंतिम चामुंडास्त्र सोडले राजाने. चंडमुंडाला मारून दावी, तीच ती चामुंडा देवी. तिचे चामुंडास्त्र हे दैवी महाभयंकर. परशुरामाने पाहुनी त्या अस्त्रासी, आवाहन केले कळिकेसी. चामुंडा ही एकदासी कळिकेची. हे सत्य जे न जाणती, त्यांनी वाचावी सप्तशती. त्यामध्ये वधवर्णिती चंडमुंडाचा. चामुंडेसी म्हणे काळिका, माझे स्वरूप ते रेणुका. तिच्या पतीच्या घातका तूच कर ठार. काळिकेसी करोनिया नमन, घेवोनी तिचे आज्ञापन. चामुंडा परतली आपण, राजाला मारावया. चामुंडा वळली उरफाटी, सहस्रार्जुन देखे दृष्टी. म्हणे लागती माझ्याच पाठी, माझीच अस्त्रे. चामुंडेचे निवारण माझे मी न करू शकेन. अवश्य मज आले मरण, घाबरून थरथरला. परशुरामाने त्याच क्षणी, परशु हाती घेवोनी. सहस्र बाहूंना छेदोनी, पाडली धरणीवरी. साधोनी निर्वाणीचा डावो, मग मस्तकी घातला घावो. त्या घावाने महाबाहो मृत्युमुखी पडला. शिर उडाले अंतराळी, जिवे परशुरामासी ओवाळी. मग उतरले पायाजवळी, धूळ वंदावया. सद्भावे आदरली स्तुती, मी गोब्राह्मण परमघाती. त्या पापापासून मुक्ती केली परशुरामी. छेदिला सहस्त्रभुजांचा भार, छेदिला माझा अहंकार. छेदिला वासनांचा डोंगर, उद्धार केला. छेदिले माझे कर्मा कर्म, छेदिले माझे धर्माधर्म. छेदोनी माझा मोहभ्रम, पावन केले. छेदिले माझे नावरूप, छेदिले माझे पुण्यपाप. छेदोनिया संकल्प विकल्प, ब्रह्मार्पण केले. ऐसे करूनी स्तवन, प्रेमे पूर्ण झाले नयन. चरणवंदुनी सोडिला प्राण, सहस्रार्जुनाने. पहिले छेदावे सहस्रकर, मग छेदावे त्याचे शिर. ही मातेची आज्ञा अखेर पूर्ण झाली. त्या सहस्रार्जुना समान 20 राजांना केले शासन. ह्या राजांचे बेताल वर्तन, जाणून परशुरामी. अशी 21 वेळा धरित्री, दुष्टांना पाडून रणक्षेत्री. परशुरामे केली निक्षत्री, मातेच्या आज्ञेवरी. ही सर्व भूमी त्यागून, ऋषी कश्यपांना केली अर्पण. झाला योग साधनेत मग्न,
पुन्हा परशुराम. उभे ठाकता सीता स्वयंवर, का चिडून आला परशुधर. का लढला श्रीरामा बरोबर. पुढे पाहू कथा भाग झाला पूर्ण. पुढे द्या अवधान, करू पुढच्या भागात श्रवण. शिवधनुष्य भाग 4 समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.